कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये। सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून। मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर। पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय। तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात। ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली। संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44। राज्य सरकारी आणि निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीने ओरो सर्वनाथ मंदिर येथून सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला। जुनी पेन्शन चालू करा, 8व्या वेतन आयोगाची समिती गठीत करा, 7व्या वेतन आयोगातील त्रुटी दूर करणं, खासगीकरण आणि कंत्राटीकरण रद्द करणं, 100% नोकर भरती करणं, पदोन्नती देणं यांसह विविध मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला। हे राज्यव्यापी आंदोलन शासनाविरोधात असून सिंधुदुर्ग जिल्ह्यात करण्यात आलं। मागण्या मान्य न झाल्यास 14 डिसेंबर पासून बेमुदत आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला। यावेळी शिक्षक समितीचे राज्याचे सरचिटणीस तथा राज्य कर्मचारी जिल्हा समन्वय समितीचे जिल्हाध्यक्ष राजन कोरगावकर, सरचिटणीस सत्यवान माळवे, राजन वालावलकर, सचिन माने, सखाराम सकपाळ, नारायण नाईक, सचिन मदने यांसह अनेक घटनांचे पदाधिकारी उपस्थित होते। यावेळी विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी राज्य सरकारवर टीकेची झोड उठवली। अरे बोल मेरी बहना, अरे उधर से बोल, अरे इधर से बोल, और श्रमिका, और श्रमिका, अरे इस शासन पर, अरे दुशासन पर, अरे कमांडनी पर, अरे दमननीति पर, अरे हराज उठाकर, अरे डंडा लेकर, अरे बोल मेरे भैया, अरे बोल मेरी बहना, कर्मचारी है एक छुट्टी सा, कर्मचारी है एक छुट्टी सा, अरे कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही, कर्मचारी है छुट्टीचा उलटून पडलेली आहे। हा इतिहास आहे आणि हाच इतिहास कायम चालू आहे। आजही तो इतिहास तसाच जिवंत आहे। याही पुढे आम्ही महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी आव्हान देऊ इच्छितो, जर तुम्ही जुनी पेन्शनचा हक्क आमचा जर शाबूत ठेवलाच नाही, मान्य केला नाही, तर भविष्यामध्ये तुम्हाला शासन करणं, तुम्हाला सत्तेवर बसणं कठीण जाईल। हा इशारा आहे आणि महाराष्ट्रातल्या सर्व संघटनांनी जर ठरवलं तर महाराष्ट्रातल्या सगळ्या कर्मचारी संघटना एकजुटीच्या बळावर या शासनकर्त्यांना आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही। हा लढा चालू राहील आणि आताच्या या सरकारकडे अपेक्षा ठेवणं मला तरी योग्य वाटत नाही। गृहमंत्री जाऊन बसतात मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीत, मुख्यमंत्री बसतात कुठेतरी, कृषी मंत्री, त्यांना त्यांची खुर्ची माहित नाही। असा सगळा जो गोंधळ टीव्हीवर आपण बघत आहोत, ते स्वतःची खुर्ची टिकवण्यात आज यशस्वी होत नाहीयेत। आणि काय चाललंय महाराष्ट्रावर, पण सध्या जे महाराष्ट्रात आहे त्याच्यापेक्षाही आपण 14 डिसेंबर राज्यभर न पेटलेलं सगळं कसं आंदोलन पेटवायचं आणि सरकारला कसं ताळ्यावर आणायचं हे तुमच्या ताकदीने सगळ्यांच्या आपण करणार आहोत। ही तर आपली सुरुवात आहे। मगाशी मित्र राजनजी म्हणाले की पावसामुळे उपस्थिती कमी आहे। आता पाऊस येणार, ऊन येणार, हे केस गेले ज्येष्ठांचे आमच्या अनुभवाने गेले। कदाचित ते पावसात मुद्दाम नाही येतात, कारण गेलेले उगा होतील बरोबर। त्याच्यामुळे ठीक आहे, अच्छा म्हणजे पाऊस वगैरे कुठे अडचण, कारण मोठा पाऊस पडला, पण मी तुम्हाला सांगतो तुमची साथ, आपण सगळे एकजूट, भले काही मतमतांतर असू शकतात, परंतु जे शिक्षकांचे किंवा कर्मचाऱ्यांचे ज्वलंत प्रश्न आहे त्या ज्वलंत प्रश्नावर आपण एकत्र आलं पाहिजे। एकजूट आहे ती टिकून या शासनाला धडा शिकवायचा आहे। 2005 नंतर लागलेली त्यांना जोपर्यंत पेन्शनचा निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत गप्प बसणार नाही। पुढे काय होईल ते काय आपल्याला माहित नाही, पण आम्ही मात्र सतत रस्त्यावर यायची, आमच्यावर वेळ कधी काय कमी होत नाही। कुठल्याही सरकार आलं तरी आपल्याला रस्त्यावर उतरावंच लागतं आणि आपण रस्त्यावर उतरल्याशिवाय आपली कुठलीही मागणी मान्य होत नाही। आता जे नवीन कर्मचारी मंडळी आहे, तरुण मंडळ जे आहे, त्यांना खरोखरच माझी आग्रही विनंती आहे, मित्रांनो 200, 400, 500 रुपये पगारापासून ह्या जी जुनी मंडळ आहे त्यांनी कामं केलेली आहेत आणि आम्ही आंदोलन त्या परिस्थितीत केली। त्या परिस्थितीत आंदोलन केल्यामुळे
आजची जी पगाराची 4 अंकी संख्या झाली त्याचं कारण ते आहे त्यावेळी कित्येक आंदोलनं, कित्येक मोर्चे, कित्येक लढे द्यावे लागले आणि ते सगळे लढे दिल्यानंतर आपली आता ही परिस्थिती चांगली निर्माण झाली. ही परिस्थिती ऑटोमॅटिक चांगली निर्माण झालेली नाही किंवा शासनानं स्वतःहून आपल्याला काही दिलं नाही. आजही आपण बघताय आपलं कुठलंही आंदोलन केल्याशिवाय शासन आपल्याला काही देत नाही. त्यामुळं शासनाकडनं कुठल्या प्रकारची चांगली अपेक्षा करणं संयुक्तिक नाही. आणि दुसरा मुद्दा, जो मागचा संप आपण पाठी घेतला त्यावर बऱ्याच लोकांनी काही चर्चा केल्या की बाबा संप मागे का घेतला. मित्रांनो, 77 ला 54 दिवसाचा संप झाला होता आणि 54 दिवसाचा संप रगकर्णी साहेब त्यावेळी असताना त्यांनी बिनशर्त मागितला होता आणि त्यानंतर आलेलं सरकार, त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये सरकार उलटून घातलं. हे राज्य सरकारी किंवा निम सरकारी आपल्या समन्वय समितीच्या कर्मचाऱ्यांची ताकद आहे, ही शासनानं लक्षात घ्यावी. जर आमच्या चर्चा केली नाही, आमच्याशी बोलणं केलं नाही तर तुम्हाला हे महागात पडेल. संघटना आपल्याला बोलवते त्यावेळी आपण सर्व संघटनाने एकत्र येणं फार गरजेचं आहे. यावेळी हा जो 14 डिसेंबर मध्ये जो महामोर्चा होईल, जी पेन्शन योजनेखाली जो संघर्ष निर्माण होणार आहे त्यामध्ये कास्टाईप कर्मचारी महासंघाच्या 33 युनिट त्यामध्ये सहभागी होणार आहे. आणि मित्रांनो, आणि म्हणून या टॅगलाईन खाली परत आपण एकत्र येऊया. नो पेन्शन, नो पेन्शन, नो पेन्शन. म्हणजे खऱ्या अर्थाने या देशामध्ये, या राज्यामध्ये ज्यांच्यावर आम्ही शिक्षणासाठी शासनाने खर्च केला ते लोकांना या त्यांच्या बुद्धीचा आणि बुद्धीचा इथे वापर करून घेऊन आपलं प्रबल हे राज्य करायचं सोडून यांना एका कुठेतरी 10,000 5,000च्या पगारावर लाचार बनवून ठेवण्यापेक्षा हे लोक आता परदेशी जाऊ लागले. म्हणजे पर्यायाने या बुद्धिवंतांची निर्यात व्हायला लागल्याने शासन ते करत आहे. हे दुर्दैव आहे आपलं. आणि म्हणून अशा प्रकारच्या या योजनेला, या त्यांच्या वृत्तीला आळा घालण्यासाठी तुम्ही आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र यायला. परवा आमची एक रॅली निघाली, संपूर्ण भारतभर प्राथमिक शिक्षक संघटनांची रॅली निघाली. त्या प्राथमिक शिक्षकांच्या एकेका राज्यात गोव्यावरून सिंधुदुर्गात आली. त्यावेळी आम्ही हेच म्हणालो की यामध्ये आपण सगळे लोक एकत्र उठायला हवे. सुरुवातीला आम्ही उठलो, नंतर तुम्ही उठलात, आता सगळे लोक आपण या वेदनेला कंटाळलो आहोत आणि म्हणून आपण सगळ्यांनी आता एकत्र होणे आवश्यक आहे. मी म्हणालो तिथे पोलीस बसले आहेत त्यांना पेन्शनची गरज, तिथे आरोग्याचे बसले त्यांना गरज आहे, आपल्या सगळ्यांना गरज आहे. मग सगळ्यांनी आपण पेटून उठून एकत्र येऊन काम करण्याची गरज असताना माघारी का राहतो. आज राजनजी म्हणाल्याप्रमाणे पाऊस पडलो, अरे पाऊस पडलो ते काय घरातून तुम्ही कधी बाहेरच नाही पडत. अरे पण मनामध्ये अशा प्रकारची ताकद आणि उर्मी असायला. आता हे 2 जण मग बॉम्बटा होते, मी म्हटलं हे काय करतं समजत नाही. बोमियाच्या देटापासून, कारण त्यांच्या अंतःकरणापासून ह्या योजनेला आपल्याला या वृत्तीला साथ मिळाली पाहिजे अशा प्रकारची वृत्ती आहे. आणि अशा प्रकारे आपण पेटून उठल्याशिवाय आपल्याला काही मिळणार नाही. ज्यांनी हे म्हणाले की ज्यांनी या कर्मचाऱ्यांचा छळ करण्याचा प्रयत्न केला ते पुढच्या वर्षात निवडणुकीत दिसलेच नाही, बाहेर झाले आहेत. आम्ही बघितले, दाखवलेत आणि करतो हे त्यांना माहिती आहे. हे तर आपलं बरोबर आहेत. हेच आपण समाजापर्यंत सुद्धा पोहोचवूया की संपूर्ण समाजाला आपण कळलं पाहिजे की आम्ही हे आंदोलन कशासाठी करतो आहोत. आम्ही तुमचे लोक आहोत, तुमच्यातून आलेले लोक आहोत, आम्ही तुमची सेवा करणारे लोक आहोत. तुम्हाला आम्ही राष्ट्रीय निर्माणाच्या कामामध्ये आणणारी माणसं आहोत. इथल्या जनतेसाठी मग ती आरोग्य सेवा असेल, कृषी सेवा असेल, शिक्षण सेवा असेल, अनेक सगळ्या सेवा आहेत ज्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवतो आहोत. त्या लोकांना सांगितलं पाहिजे की आम्ही काय करतो आहोत आणि सगळ्यांनी आपण सगळेपणे सगळं सांगूया. आणि ती ताकद ज्यावेळी या आंदोलनाला जनआंदोलनात स्वरूप प्राप्त होईल, आपण तर केलेलं आहेच, लोकांनी 54 दिवसात कॅम्प म्हणा किंवा इतर शिबिर आपण केलेलेच आहेत, पण या संपूर्ण आपल्या आंदोलनाला किंवा मोर्चाला आता जनआंदोलन स्वरूप प्राप्त व्हावं असं मला वाटतं. तशा प्रकारे आपण सगळ्यांनी काम करूया. खरं म्हणजे शासनानं पद्धतशीरपणे गेली कित्येक वर्ष तुम्हा आम्हाला बाजूला करण्याचा प्रयत्न केलाय, एकटे पाडण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यामुळे तुमची आमची जी धारदार विचारांची धारदार जे विचार होते ते बोथट करण्याचं काम पद्धतशीरपणे केलंय आणि त्याचा हा परिणाम आहे. आणि त्यामुळे आज लढणारी माणसं मोजकीच आहेत आणि त्यामुळे पुढील गांभीर्य ओळखून आपल्याला पुरेसा वेळ आहे. मला वाटतं 14 डिसेंबर भरपूर वेळ आहे. न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं आंदोलन आपण करून दाखवूया. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये की ज्या सत्ताधाऱ्यांना स्वतःच काही आवरत नाहीये, स्वतःच काही सावरत नाहीये, त्यांना तुमच्याकडे बघण्यासाठी वेळ नाहीये, हे त्रिवार सत्य आहे.
जो जो सत्तेवर आल्यानंतर जाणीवपूर्वक या गोष्टींना विसरतो आणि आता तर हे तिघेजण असे आलेले आहेत आणि त्यामुळे फार वेगळ्या प्रकारचं वाईट गोष्टींचं कर्मचाऱ्यांच्या अहिताचं अशा प्रकारचं त्रिकूट आलेलं आहे. त्यांना दूर केल्याशिवाय इलाज नाही. आणि मगाशी वरळकर सरांनी सांगितलं, जो आम्हाला देणार त्यालाच आम्ही देणार, जो आम्हाला जुनी पेन्शन देणार त्यालाच आम्ही वोट देणार, याच्या प्रकारचा आपण संकल्प करूया. मी या ठिकाणी सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करू इच्छितो की आपलं जे जुनी पेन्शन संदर्भात जी काय मागणी आहे, जो काय हक्क आहे, तो आपण जन आंदोलन कसं होईल त्या दृष्टीने नियोजन करूया. कारण जनसामान्यांमध्ये समाजामध्ये पेन्शनच्या संदर्भात, सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात वेगवेगळे असे गैरसमज पसरलेले आहेत. कारण सरकारी कर्मचारी एवढा पगार घेतो, त्यांना एवढ्या सुट्ट्या आहेत, हेच जनसामान्यांच्या मध्ये माइंडमध्ये बसवलेलं आहे राज्यकर्त्यांनी. ते कुठेतरी त्यांना समजूत घालून किंवा त्यांची जी मानसिकता आहे ती बदलणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या या आंदोलनाचं स्वरूप जन आंदोलनामध्ये कसं होईल त्या पद्धतीने आपल्याला आपल्या मागण्यांचं निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत शासनाकडे देणार आहे. आणि तदनंतर एवढं झाल्यानंतरही शासनाने जर आपल्या मागण्यांची दखल घेतली नाही किंवा गांभीर्याने विचार केला नाही तर आपण 14 डिसेंबर 2023 पासून बेमुदत संपावर जाणार आहोत. 14 डिसेंबर तारीख नेमण्याचं कारण असं, 1977 सालचा जुन्या लोकांचा 56 दिवसांचा काही संप, 54 दिवसाचा संप, तो देखील 14 डिसेंबर पासूनच सुरू झाला होता. त्याच पद्धतीनं जुनी पेन्शन मिळेपर्यंत यावेळेचा संप देखील आपण यशस्वी करायचा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.